नमस्कार, तुमचं स्वागत आहे यम्मी टू टम्मीमध्ये। मुलांना रोज रोज पोहे, उपीट किंवा इडली हे नेहमीचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो। तर आजची आपली रेसिपी लहान दोस्तांसाठी आहे। तर यासाठी उपीट पासून आपण असं काहीतरी बनवणार आहे जे त्यांना फार आवडणार आहे। मुलांना चीज तर खूप आवडतं, सो आपण इथे चीज वापरणार आहोत, उपीट वापरणार आहोत। चला पाहूयात। तर आपण इथे उपीट घेतलेला आहे, एकदम सिंपल पद्धतीने बनवला आहे। 1 वाटी रवा असेल तर त्यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे। नेहमीचीच आपली पद्धत आहे। त्यानंतर आपल्याला लागणार आहे चीज। मी ते चीज स्लाइस वापरले आहेत, तुम्ही चीज क्यूब्स वापरू शकता। ऑर्गॅनो मी आज वापरते, याच्या आधी मी कधी ऑर्गॅनो वापरले नाहीये आणि तेव्हा ते तितके चविष्ट लागत होते, मुलांना फार आवडत होते आणि आज मी ट्राय करते। लेट्स सी। तर सुरुवातीला आपल्याला जे उपीट आहे त्यातील वेचा काढून टाकायचे आहेत। लहान मुलं तिखट खात नाहीत त्यामुळे। आणि आता आपण ते थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि ते का मळायचं आहे हे तुम्हाला मी एंडला सांगते। छान मळून घ्यायचं आहे आपल्याला। हे साधारण 1-2 मिनिट तर हे मळून घ्या। आता हे बऱ्यापैकी आपला मळून झालेलं आहे। तर आता आपण काय करणार आहोत, आधी एक छोटासा बॉल घ्यायचा आहे, म्हणजे छोटीशी वाटीसारखं त्याला आकार द्यायचा आहे। जमेल तितकी पातळ करायचा प्रयत्न करा, खूपही पातळ करू नका, नाहीतर आपण याच्यात जे चीज किंवा जे काही सारण बनवू ते बाहेर यायला नको। तर यामध्ये आता थोडंसं चीज आपण टाकूया। ऑर्गॅनो टाकूया थोडासा, 1 चिमूटभर, आणि हे क्लोज करून घेऊया। आणि ते आपण मोदक बनवतो तसं करायचं आहे। याला तुम्हाला हवा तो आकार देऊ शकता। मुलांना असे वेगवेगळे आकार असलेले खाण्यासाठी मिळाला त्यांची फार इच्छा असते। बाहेरचं आवरण कुठून ते बाहेर येऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची। हे बंद करताना व्यवस्थित बंद करायचं। तर आपले हे उपीटचे बॉल्स अगदी रेडी आहेत। सो आता हा तवा गरम करायला ठेवला आहे। तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत। तेल पूर्ण गरम झाल्याशिवाय हे बॉल्स ठेवायचे नाहीयेत। जर आपण असेच बॉल ठेवले तेल गरम नसताना तर ते बॉल्स तव्याला चिटकून राहतात आणि तुटतात। मग असं तुटल्यानंतर त्यातून चीज बाहेर येतं आणि बॉलचा शेप बिघडतो। सो हे लक्षात ठेवायचंय की तेल गरम झाल्यावरच हे बॉल्स ठेवायचे। आणि आता मी तुम्हाला सांगते, आपण हे पीठ मळून घेतलं होतं ते यासाठी की जर आपण हे पीठ मळलं नाही, हे तसेच गोळे बनवले आणि फ्राय केले तर त्यामध्ये ते उरतं, ते पिळून घेतात। म्हणून आपण हे मळून घेणार आहोत, जेणेकरून त्याला एक घट्टपणा येतो आणि तेल त्याच्यात मुरत नाही आणि तेलकट लागत नाही खाताना। तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे बॉल्स ठेवूयात। माझ्या मुलांची एकदम फेवरेट रेसिपी आहे। उपीट नाश्त्याला जरी बनवला तरी म्हणतात उपीट राहू दे, आम्हाला दुसरं काहीतरी दे आणि संध्याकाळचे बॉल्स। तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल। हे तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता। मला माहित असेल ओडिसामध्ये पिठा किंवा मंडा म्हणून एक रेसिपी प्रसिद्ध आहे, जी ॲक्च्युली स्वीट असते आणि ती रव्याचीच बनवली जाते। तर त्याच्यापासूनच आपण थोडंसं इन्स्पिरेशन घेतलं आहे त्यापासून आणि आपण ही रेसिपी केली आहे। रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला आवडली लाईक शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा। हे पाहू शकता आपले जे बॉल्स आहेत ते कुठेही खाली चिकटलेले नाहीये। जर ते खाली चिकटले तर त्याचे 2 भाग होऊन जातात। टर्न करूया।
आणि सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. अशा प्रकारे हे आपण दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर फ्राय करून घेणार आहोत. आणि फ्राय केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इतकं टेम्पटिंग असतं, तुम्ही राहू शकत नाही ह्या रेसिपीशिवाय. नक्की ट्राय करा. त्याच्या वासानेच तुम्ही समजू शकता की हे तयार झालेले आहे. अगदी दोन्ही बाजूने खरपूस भाजलेले आहेत. आपण हे मध्यम आचेवरच केलेले आहेत. आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊयात सर्व करण्यासाठी. किती चीजी आणि क्रीमी झालाय ना. मी लगेच बाईट घेते आणि तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. बाय बाय.